शेअर मार्केटमध्ये पैसे कसे गुंतवायचे, शेअर मार्केटमध्ये शेअर कसा निवडायचा, शेअर मार्केटमध्ये कोणत्या सेक्टरमध्ये शेअर निवडला पाहिजे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज तुम्हाला इथे भेटेल. मित्रांनो, मी आहे जालिंदर कुवर. शेअर मार्केट मराठी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, नवीन माणसाला, नवीन गुंतवणूकदार जो आहे त्याला खूप प्रश्न पडलेले असतात की कोणता शेअर निवडावा, कोणते शेअर, कसा शेअर निवडावा आणि कुठे. तर अशा सारे प्रश्नांची उत्तर मी आज इथं तुम्हाला स्टेप बाय स्टेप देईल. तर या व्हिडिओमध्ये पूर्ण शेवटपर्यंत थांबा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये शेअर कोणता निवडायचा. सर्वप्रथम मित्रांनो एक लक्षात घ्या की शेअर मार्केट हे सामान्य जीवनाशी निगडीत आहे. आपल्या जीवनामध्ये आपण जे प्रोडक्ट खरेदी करतो त्याच प्रोडक्टचे शेअर निवडावे. खरेदी करतो म्हणजे कोणते, की जनरल पब्लिक कोणती शेअर्स, कंपन्यांचे शेअर प्रोडक्ट खरेदी करतायत ते बघावे. जसे आता तुम्ही बघितलं, एक उदाहरण घेऊया आपण. आता मोटर सेक्टरमध्ये बघा, मोटर सेक्टरमध्ये जर बघितलं तर आता सध्या पेट्रोल आणि डिझेलच्या किमती फार झालेल्या आहेत. तर मग काय, पुढे येऊन मोटर सेक्टरमध्ये नवीन क्रांती घडत आहे, ती म्हणजे इलेक्ट्रिकल व्हेकलची. तर याप्रमाणे विचार करायचा की आपल्याला पुढे कोणते क्षेत्र काम करतील, भविष्यामध्ये कोणत्या क्षेत्रामध्ये प्रगती होईल, असा विचार करायचा. मग इलेक्ट्रिकल व्हेकलचा विचार केला तर मग कोणत्या कंपन्या इलेक्ट्रिकल व्हेकलमध्ये काम करतात, इलेक्ट्रिकल व्हेकलचे पार्ट्स, इलेक्ट्रिकल व्हेकलच्या लागणाऱ्या बॅटऱ्या, इलेक्ट्रिकल व्हेकलसाठी लागणारे पार्ट्स कोणत्या कंपन्या बनवतात, असा विचार करायचा. असा विचार केला की तुमच्या सरळ समोर वेगवेगळ्या कंपन्या येतील आणि त्यामधून अशा कंपन्या निवडायच्या की ज्यांच्यावरती डेबिट नाही आहे. ज्यांच्यावर डेबिट नाही अशा कंपन्या निवडा. मग तुमच्या लक्षात येईल की तुमची शेअरची ग्रोथ खूप झालेली असेल. भविष्यामध्ये चालणारे शेअर्स निवडणं हेच खरं गुंतवणूकदाराचं स्किल आहे. आपण डेली यूज करतो ते कोलगेट, पामोलिव्ह यासारख्या कंपन्या, ह्यासुद्धा FMCGमध्ये येतात, त्यांचा पण विचार केला पाहिजे. त्यानंतर जे कंझ्युमर गुड्स FMCGमध्ये की साबण आले, हे कोणत्या कंपन्यांचे आपण खरेदी करतो, कोणत्या कंपन्यांचे जास्त चालत आहे, त्यानुसार त्या कंपन्या निवडायच्या. त्यामध्ये हिंदुस्तान लिव्हर, प्रॉक्टर अँड गॅम्बल अशा कंपन्या आहेत. ITC ह्या कंपन्या त्यामध्ये आहे. तर मित्रांनो, या कंपन्या निवडायचा. असा या पद्धतीने जर तुम्ही विचार केला तर तुम्ही सहजरित्या चांगले शेअर्स निवडू शकता. मी तुम्हाला इथे कोणते शेअर विकत घ्या किंवा कोणते शेअर विकत घेऊ नका हे सांगत नाही आहे, कोणती टिप्स प्रोव्हाइड करत नाही, कारण मी सेबीचा रजिस्टर्ड अनालिस्ट नाही आहे. हे फक्त एज्युकेशन पर्पजसाठी सांगतो आहे की कशा पद्धतीने आपण विचार केला पाहिजे. शेअर निवडताना काय प्रोसेस असली, थिंकिंग प्रोसेस काय असल्या पाहिजे याचा विचार करा. त्या थिंकिंग प्रोसेसमधूनच तुम्हाला खूप चांगले शेअर्स निवडले जातील आणि खूप चांगला परतावा भेटेल, की जेणेकरून तुमचा पोर्टफोलिओ हा खूप पटीने वाढेल आणि मल्टीबॅगर कंपन्या तुम्ही निवडू शकाल. काही कंपन्या छोट्या असतात, जसे आता मोटर सेक्टरचं आपण उदाहरण घेतलं होतं. याच्यामध्ये ऊर्जा ग्लोबल बॅटरीसाठी लागणारे पार्ट्स बनवते कंपनी. आणि तर अशी कंपनी तिची आज किंमत फक्त 6 रुपये आहे. ती 6 रुपयाची कंपनी मागे काही दिवसापूर्वी 2 रुपये होती, आज ती तिप्पट वाढलेली आहे. तर या कंपन्यांना भविष्यामध्ये चांगला चान्स आहे. त्यानंतर बॅटरी सेक्टरचा विचार केला तर एक्साईड इंडस्ट्रीज आहे. एक्साईड इंडस्ट्री कशी की डेबिट फ्री कंपनी आहे. एक्साईड इंडस्ट्री झाली. त्यानंतर अमर राजा बॅटरीज झाल्या. आणि मोटर्समध्ये जर विचार केला तर मारुती सुझुकी, मारुतीचा स्टॉक चांगला आहे. त्यानंतर टाटा मोटर्स नंतर महिंद्रा, हे जे मोठे मोठे फर्म आहे हे इलेक्ट्रिकल व्हेकल आणणार आहे मार्केटमध्ये. 2019 आणि 20मध्ये यांचा सेल हा 20% भारतामध्ये राहिला. 20% ग्रो झालेला आहे. तर 2021 आणि 22 सरकारची योजना आहे की रस्त्यावरती सगळे इलेक्ट्रिकल व्हेकल धावल्या पाहिजे. तर अशा वेळेस इलेक्ट्रिकल व्हेकलचं सेक्टर खूप ग्रो करणार आहे. तर अशा पद्धतीने विचार केला तर तुम्ही सहजरित्या चांगले स्टॉक निवडू शकता. त्यानंतर करोनाचा काळ आला. आता हा करोनाच्या काळामध्ये आता तुमच्या लक्षात येईल की फार्मास्युटिकल कंपन्या यांचे शेअर वाढत आहे. आता पण करोना गेल्यानंतर काय त्याचाही विचार केला पाहिजे. करोना जर गेला तर मग काय की ते सेक्टर खाली येईल का, याचा विचार केला पाहिजे. या पद्धतीने तुम्ही विचार केला की तुम्ही चांगले शेअर्स निवडू शकता, चांगले सेक्टरमधले शेअर निवडू शकता. आणि शेअर शोधण्यासाठी तुमची जी धडपड चाललेली असते तिला पूर्ण विराम भेटेल. शेअर शोधणं
खूप मोठं स्किल आहे असं मी म्हणणार नाही, पण शेअर शोधण्यासाठी तुमची बेसिक थिंकिंग ही क्लिअर असावी हवी. क्लिअर असली की तुम्ही चांगले शेअर्स निवडाल आणि चांगले शेअर निवडले की तुमचा पोर्टफोलिओ आपोआपच ग्रो होईल. म्हणजे तुमचे 10,000 असतील, 10,000चे 50,000 होतील, 50,000चे 1,00,000 पण होतील आणि त्यापेक्षा जास्तीसुद्धा होतील. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही शेअर निवडा आणि मग बघा तुमची काय जादू घडेल की तुमच्या शेअरचा पोर्टफोलिओ खूप किती चांगला होईल. आणि जसं आता दिवाळी येईल, दिवाळीत कोणते शेअर चालणार आहे याचा विचार करा. या पद्धतीने विचार करा. मला तुम्हाला सांगायचं आहे की हा शेअर घ्या, तो शेअर घ्या, हे नाही सांगायचं. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की कशा पद्धतीने आपण शेअर मार्केटमध्ये विचार करू शकतो. तर तुम्ही अशा पद्धतीने विचार कराल आणि चांगले शेअर निवडाल मित्रांनो, याची मी आशा करतो. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.